हरिओम श्रीराम अंबदने लतावीरा पाटील हालेवाडी उपासना केंद्र. मी आजारी असल्यामुळं मला डॉक्टरनं काय जड कामं करायची नाहीत असं म्हणून डॉक्टरने सांगितलं. मग माझं शेत जे होतं ते शेत पण धरणाच्या ह्याच्यात गेले, पाणी तुंबलं, त्यामुळे शेती पण थोडीशीच उरलेली आहे. मग आता आपलं पोट भागणार कशावर हे मला म्हणजे अजून मला म्हणजे त्याची जाणीव वाटत नव्हती बापूच्या आधारावर. तो हाय त्याच्यामुळं आपण तो कसा जगवायचा कसं हे करायचं त्याच्या हातात आहे असं म्हणून मी काय विचारतो पण करत नव्हतो. गोळ्या बंद झाल्या तरी सुद्धा एक शाळेतलं म्हणजे बापू फक्तच आहेत ते, त्यांनी ती शाळेतलं जेवण करत होती आणि ती काय म्हणाली ताई तुम्ही जेवण करशील काय हे जेवणाचं तुम्हाला जमल काय, तर पहिला पैसे घालायला लागतात आपलं स्वतःचं आणि जमते काय नाही काय की, तर तुम्ही करा एकदा त्यात तुम्ही पाय टाका. मी हाय म्हणाली दोन दिवस मी तुम्हाला दाखवतो मी आणि तुम्ही करा. मला हे करायला जमल असं सुद्धा मला वाटलं नव्हतं आणि मी आज ते शाळेतलं जेवण सुद्धा मी बापूंनी माझ्या मला शाळेतल्या जेवणाचं काम दिलं आणि ते शाळेतलं जेवण सुद्धा मी करतोय. तर ह्याच्या अगोदरची दोन मेंबर जे जेवण करत होती मला जे घराला जेवण दिलं तिच्यापेक्षाही आणि त्याच्या अगोदरच्या मेंबरपेक्षाही माझं जेवण. मी सकाळी जाते वेळी बापूंना आईना दादांना सगळ्यांना सांगून जातोय बापू आई दादा चला जेवण करून मुलांना शाळेत वाढून येऊया घरी शाळेत जाऊन घरी येऊया असं म्हणून सांगून उदी लावून मी घरातनं बाहेर पडतोय. आणि त्या आजपर्यंत मला जेवढं कुणी हे केलं नव्हतं त्यावेळेपर्यंत तसं. आता त्या शाळेत गेल्यापासून मी चार साडेचार वाजेपर्यंत माझा कसा पाहिजे तसा वेळ जातो आणि मला काहीही टेन्शन येत नाही. गोळ्या बंद झाल्या ते काम ते मिळालं आणि बापूंनी माझा त्या मुलांच्यातनं जीव गमवला म्हणून मी एकदम मजेत आहे आणि मला बापूंनी मजेत ठेवलं काही बिंदास्त राहा म्हणून असं सांग हे केलं. त्यामुळे मी बापूंचा अंबज्ञ आहे. अनिरुद्धा मी तुझा किती ऋणी झालो किती ऋणी झालो असं म्हणजे माझी काळजी करणारा तोच आहे. आणि धाडसाने मी सगळ्यांना सांगतोय एकटीच असतीस एकटीच असतीस तू कशी एकटी राहशील, तर माझा बाप माझ्या बरोबर सतत आहे म्हणून मी सांगतोय. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संवि.